भैरवनाथ महाराज. तर लोकांच्या ह्याच्यावर खूप श्रद्धा आहे आणि लोकांना विश्वास आहे की आपली जर एखादी इच्छा असेल आणि आपण ती जर बोलून दाखवली तर भैरवनाथ महाराज ती निश्चितच पूर्ण करतात. त्यासाठी बऱ्याच लोकांच्या ज्या काही इच्छा पूर्ण राहिल्या तर काही लोक ते बोलून दाखवतात. खाली जिथं सोनेश्वरावर बगाड लागतं तिथं ते बोलून दाखवतात आणि जर त्यांची इच्छा पूर्ण झाली तर मी तुझं बगाड घेईल असा तो एक नवस केला जातो आणि एक नाडापुडी बांधली जाते खांबाला. जर त्या माणसाची इच्छा पूर्ण झाली तर नंतर मग होळी दिवशी आपल्या भैरवनाथ मंदिरामध्ये आपल्या इथली सगळे ग्रामस्थ कमिटीची लोक सगळी एकत्र येतात मंदिरामध्ये आणि गुरु मग देवाला कौल लावतो. मग ज्या ज्या लोकांनी नवस केला त्या सगळ्या लोकांना तिथं बोलवलं जातं, त्यांना नंबर्स दिले जातात आणि नंतर मग कौल लावला जातो आणि ज्याच्या नावाचा कौल पडेल म्हणजे कसं आहे की प्रत्येकाला नंबर दिल्यानंतर त्या नंबर प्रमाणे डावा आणि उजवा असा एक कौल असतो. त्याच्यातला जर उजवा कौल मिळाला तर बगाड आलं. मग गुरु ते नंबर पुकारत जातो आणि ज्या नंबरावर तो भाऊ पडेल म्हणजे त्या नंबरचा त्याच्यावर बगाडाला असं गृहीत धरलं जातं आणि त्याच्यानंतर मग तो बगाड्या 5 दिवसासाठी मंदिरातच राहतो आणि त्याला मग रोज पहाटे उठायचं. आमच्या इथे एक वाकेश्वर म्हणून ठिकाण आहे, त्या ठिकाणी जायचं, तिथं स्नान करायचं, तिथून परत आल्यानंतर सगळ्या देवांना पाणी वगैरे घालायचं आणि मंदिरामध्ये 4-5 दिवस राहायचं. त्यामागून मूळचा हेतू असा असतो की ज्या दिवशी बगाड त्याला घ्यायचे त्या दिवशी त्याची पूर्ण मानसिक तयारी, शारीरिक तयारी करून घेणे हा खरा त्याच्या मागचा उद्देश आहे. 5व्या दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या आदल्या दिवशी छबिन असतो त्या दिवशी बगाड्याला बाहेर काढलं जातं आणि तिथून आमच्या इथेच एक दुसरं एक भैरवनाथाचं मंदिर आहे डोंगरावर, तिथंच त्याला घेऊन जातात. तिथं त्याची पूजा केली जाते आणि रात्रभर त्याची पूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते आणि 4 वाजता देवाची आरती करून त्याला त्याच गाड्यावर बसवून मग सोनेश्वरावर घेऊन जातात सगळी लोक. सोनेश्वरावर घेऊन गेल्यानंतर मग तिथं नदीमध्ये स्नान करून तिथं बगाड्याची विधिवत पूजा केली जाते आणि एक ठराविक टायमिंग बघून त्याला मग टांगलं जातं आणि सोनेश्वर ते बावधन असा 5 किलोमीटरचा प्रवास हा दिवसभरात मिरवणुकीच्या माध्यमातून पूर्ण केला जातो. आता यामध्ये कसं आहे श्रद्धा प्रचंड असल्यामुळे म्हणजे बावधनच्या लोकांची पिढ्यानपिढ्या जवळजवळ 200-300 वर्षाचा इतिहास आहे बगाडाला. इंग्रजांच्या काळात पण त्यात बंदी घालण्याचा खूप मोठा प्रयत्न केला गेला होता पण लोक ऐकतच नाही. तर त्या श्रद्धेमुळं बावधनमध्ये आता सुद्धा खिलार बैला बघण्यासारखी असतात म्हणजे प्रचंड ताकदीची बैल अजूनही लोक ठेवतात. खरं तर आजकाल आता सगळी कामं ट्रॅक्टरनं किंवा यांत्रिक पद्धतीनं होतात पण निव्वळ फक्त श्रद्धा आणि बगाडासाठी आजही बावधनमध्ये प्रचंड किमतीची म्हणजे जवळजवळ 2-2.5 लाख रुपये किमतीची बैल आपल्या इथे खिलार बैल पाळली जातात. आणि त्याच्यापूर्वी तरफ असा एक प्रकार होता म्हणजे भोसले तरफ आणि पिसाळ तरफ अशी बावधनमध्ये पहिल्यापासून चालत आलेली होती. पण कधी कधी तर्फेमुळं लोकांमध्ये थोडासा वाद किंवा थोडंसं क्लेश निर्माण व्हायचा. त्यामुळे काही लोकांनी निर्णय घेतला की तरफ हा प्रकार बंद केला आणि त्याच्यानंतर मग असं ठरवलं गेलं की ज्या ज्या पिसाळांची काय कृती असतील, भोसल्यांची काय असतील, काही माळ्यांचे असतील, बावधनमध्ये 12 बैल म्हणजे 12 बैल आपण ज्याला म्हणतो त्या सगळ्या जाती बावधनमध्ये आहेत आणि त्या प्रत्येक जातीला बगाडामध्ये तेवढाच मान आहे. तर मग त्या खुद्यातली बैल एक वेळेला घालायची, त्याच्यामुळे वादाचा प्रश्न मिटून गेला आणि सगळेजण एकत्र येऊन आनंदानं हा एक सण म्हणा किंवा एक यात्रा म्हणून आनंदाने एकदम साजरी करतात. म्हणजे जसं की प्रत्येक जातीतल्या माणसाला त्या बगाडासाठी एक मान दिला जातो. हा, प्रत्येक जातीच्या माणसाला तिथं प्रत्येक जातीच्या माणसाला मान आहे. माळे असेल तर त्यानं देवाचं वर्षभरातलं फुलांचं काम करायचं, चर्मकार असेल तर त्यानं छिबण्या दिवशी माशाली पेटवायच्या, त्या माशालीतून त्यांनी चालायचं. फुलांची झुंबर असतील तर ती माळे लोकांनी बनवायची. म्हणजे असं प्रत्येक जात आहे त्या प्रत्येकाला असं काम नेमून दिलेलं आहे आणि त्या माणसानं ते काम करायचंच. त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असे की हे जे बगाड बनवलं जातं हे पूर्णतः लाकडामध्ये बनवलं जातं. याला एक चूक सुद्धा वापरली जात नाही. त्यामुळे लोकांना याचं खूप आश्चर्य वाटतं. या बगाडाची जी चाकं आहेत
ती फक्त दगडाची असतात. बाकी त्याचा वागला, त्याचा खांब, त्या खांबाची उंची कमीत कमी 20 फूट 22 फूट अशी असते आणि शिडाची लांबी तर 50-60 फुटापर्यंत तरी असतेच शिडाची लांबी. पण हे जे काय बनवलं जातं, जो गाडा बनवला जातो हा पूर्णतः लाकडामध्ये बनवला जातो. त्याला कसलंही लोखंडाचा कसलाही त्याच्यात हे नसतो, भाग नसतो अजिबात. बगडाच्या गाड्यासाठी जे साहित्य वापरलं जातं ते पूर्णतः बाबलीचं असते. म्हणजे त्याचा गाडा असेल, त्याचा कणा असेल, त्याचा वागला असेल, त्याचा खांब असेल, हे पूर्ण साहित्य हे बाबलीच्या झाडापासूनच बनवलेलं असतं. आणि त्यासाठी आवर्जून लोक आपापल्या शेतामध्ये बाबलीची झाडं राखतात आणि त्याची निगा पण राखतात आणि त्याची जाडी वाढवण्यासाठी प्रयत्न पण करतात आणि आनंदाने ती बगाडाला देऊन टाकतात. आणि ही प्रक्रिया कधी चालू होते बगाड जोडण्याची, बांधण्याची? तर ज्या दिवशी नव्याची पौर्णिमा, नव्याच्या पौर्णिमेला बगाडाच्या शिडासाठी पहिल्यांदा कळप तोडले जातात आणि त्याच्यानंतर मग जशी जशी माहिती मिळेल की कुठं कोणतं लाकूड उपलब्ध होईल, कड्याचं बाबळ कुठं आहे, खांबल्यासाठी बाबळ कुठं उपलब्ध होईल, हे सगळं माहीत असतं. मग त्यानुसार त्या पूर्ण महिनाभरात ती लाकडं तोडून आणून त्याचं कटिंग वगैरे करून ठेवलं जातं. आणि ज्या दिवशी कौल लागेल आणि एकदा बगाड्या डिक्लेअर झाला की त्याच्यानंतर ती प्रक्रिया 5 दिवस चालते. मग त्याच्यानंतर वागला बनवायचा असेल तर वागला बनवला जातो, काना बनवायचा असेल तर काना बनवला जातो, दांड्या बनवल्या जातात, जो बनवली जातात. हे पूर्ण 5 दिवशी प्रक्रिया तिथं बावधानची जी कमिटी असते ती लोक आणि बावधानमध्ये जे सुतारांचा माळ आहे, त्या बगडाचा गाडा बांधण्याचा जे माळ आहे सुतारांचा, त्यांनी ते सगळ्यांनी एकत्र बसून तो 5 दिवस बनवलं जातं. वागला बनवताना दगडी चाकानं पहिला कणा त्याला दगडी चाकं जोडली जातात आणि जो गाडा बनवलेला आहे त्याच्यानंतर तो वागला त्याच्यावर फिट केला जातो. वागला इतका मजबूत असतो की जर समजा बगाड निघाल्यानंतर जर बैल निसटला तर तो जर खाली पडलं जू वगैरे तरी त्या जवाला पण काय होत नाही, इतकं ते मजबूत असतं आणि उलटला तरीही त्याला काय होत नाही. आणि तो वागला इतका मजबूत की 20 फुटाचा खांब पण त्याच्यावर केला जातो. त्याच्यावर जे ते शीड वर जे बनवलेलं असतं ते पण त्याच्यावर केलं जातं. शीड म्हणजे तेच ना ज्याला बगाड्याला झुंपलं जातं, ज्याला म्हणजे बगाड्या टांगला जातो त्याला शीड म्हटलं जातं. मध्ये एक बाहुली म्हणून एक प्रकार असतो जो उंच खांब असतो 20 फुटाचा, त्याच्यावर अशी एक जागा तयार केलेली असते, त्याच्यामध्ये एक असा चौकोनी ठोकळा असतो, त्याला बाहुली म्हणतात. तर ती एवढ्यासाठी असते की ते शीड त्याच्या खाली येऊ शकत नाही. म्हणजे वर जे नेले आपण वरपर्यंत त्याच्या खाली ते येऊ शकत नाही. आणि ज्या प्रदक्षिणा ज्या ठराविक ठिकाणी घालाव्या लागतात त्या प्रदक्षिणा घालताना सुद्धा ती बाहुली त्या शिडाबरोबर फिरत असते. बगाड्याची विधिवत पूजा झाल्यानंतर बगाड्याला टांगलं जातं आणि तिथून नंतर मग प्रत्येक खुद्यातली बैल म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या बैलाला संधी मिळाली पाहिजे, माझ्या बैलाला संधी मिळाली पाहिजे. कारण 2-2-2.5 लाखाची बैल आपण खरेदी करतो आणि त्याला बगाडाला हे झुंपलंच पाहिजे असं प्रत्येकाची श्रद्धा आहे. त्यामुळं मग सोनेश्वरावरून एकदा बघा चालू झाल्यानंतर असे खुटे ठरवले जातात की आता पिसाळची बैल झोपली जातील, अनाऊन्स केलं जातं. म्हणजे 50 ते 100 मीटर अंतरावरती प्रत्येक बैलाच्या मालकाला तो मान दिला जातो. म्हणजे ते ठरलेलं असतं आदल्या दिवशी जे नियोजन झालेलं असतं त्याच्यामध्ये की बाबा आता यावर्षी भोसल्यांची बैल सुरुवातीला झोपली जाते, त्याच्यानंतर पिसाळ असते, त्याच्यानंतर मग माळी असतील, त्याच्यानंतर मग धनगर असतील. पण काही वेळेला असं पण केलेलं आहे की काही समाज भोसले तर्फमध्ये टाकलेला आहे, काही समाज पिसाळ तर्फमध्ये टाकलेला आहे. मग भोसले तर्फाने ठरवायचं की बाबा आता याच्यानंतर भोसल्याची बैल झाल्यानंतर त्यांच्या तर्फात जर माळे असतील तर त्या माळ्यांनी त्यांची बैल झुकायची. पिसाळ तर्फामध्ये धनगर असतील तर धनगराने मग त्यांची बैल झुकायची. असा एक सामोपचारानं तो गाडा सोनेश्वरावर चालू झाल्यानंतर पूर्ण 5 किलोमीटर अंतरावर तो बावधनमध्ये येतो. संध्याकाळी 4-4:30-5 पर्यंत येतो. बावधनमध्ये आल्यानंतर मंदिराच्या समोर मग बगाड्याला खाली घेतलं जातं. खाली घेतल्यानंतर त्याला लिंबू पाणी दिलं जातं पहिल्यांदा आणि नंतर मग देवाच्या पाया पडून बगाड्या त्याच्या घरी